नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत लाल भाजी। त्याच्यासाठी आपण लाल भाजी चिरून घेऊया। भाजी मी 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे। जेवढी बारीक चिरणार तेवढी भाजी चांगली होणार। आता लाल भाजी आपली चिरून झाली आहे। आता बाकीचं साहित्य बघूया। इथे मी मोठे 3 कांदे बारीक चिरून घेतलेत। टोमॅटो एक घेतलाय मी। ओला नारळ घेतलाय छोटी वाटीभर। हे चेचून लसूण घेतले मी 8 ते 10 पाकळ्या। 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या चिरून आणि तेल। कढई ठेवली आपण। आता तेल टाकून घेऊया आपण कढईत। इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलंय। तेल तापलं आहे। आता आपण लसूण टाकून घेऊया त्याच्यात। लसूण ठेचूनच टाकायचंय, चिरून नाही टाकायचंय। आता लसूण झाली आपली लाल। आता आपण हिरवी मिरची टाकूया। आमच्या गावाला या भाजीमध्ये टोमॅटो टाकत नाही, पण मी टाकते कारण मुलं आवडीने खातात आणि चांगली टेस्ट त्याची होते। आता मिरची भाजली आहे। आता आपण कांदा टाकूया। कोणाकोणाला वाटतं मी टोमॅटो वगैरे ह्या सगळ्यामध्ये टाकते, तर ही कसली कोकणातली, आमच्या कोकणामध्ये टाकत नाही, पण मी टाकते कारण मुलं आवडीने खातात म्हणून। कांदा लाल झालेला आहे। आता आपण टोमॅटो टाकून घेऊया। टोमॅटो कांदा वगैरे भाजून झालाय छानपैकी। आता आपण त्याच्यामध्ये लाल भाजी टाकून घेऊया। इथे मी 5 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवते। वरती पाणी टाकलं म्हणजे खाली भाजी जळू नये म्हणून, वाफेवर शिजेल म्हणून टाकलेलं आहे। आपली 5 मिनिटं झाली आहे। आता आपण भाजी ढवळून त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया। आता आपण खोबरं टाकून घेऊया। ओला नारळ आहे। दोन मिनिटांसाठी असं झाकण लावून घेऊया, कारण मी थोडंसं खोबरं टाकलंय ना त्याच्यासाठी, तर वाफ लागते म्हणून। आता आपली 2 मिनिटं झाली आहे। भाजी ढवळूया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया। आता आपली लाल माठाची भाजी तयार झालेली आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या रेसिपी नक्की तुम्ही घरी करून बघा।